महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राइब करा आपल्या हक्काचे निर्विशोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकॉन. उरण तालुक्याचा औद्योगिक विकास झपाट्याने होत असतानाच छोट्या पानटपऱ्यांवर नशिली पदार्थांची सर्रासपणे विक्री केली जात आहे. यामुळे अनेक जण याच्या आहारी जाऊन त्यांचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. तरी अशा नशिली पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या पानटपऱ्यांमधून पानांपेक्षा नशिली पदार्थांची सर्रासपणे खुलेआम विक्री होत असते. त्यामध्ये प्रामुख्याने गुटखा बंदी असतानाही तसेच दारू, चरस व गांजाची विक्री ही कोणतीही भीती न बाळगता विकली जात असल्याचे चित्र पाहावयास मिळते. याबाबत अनेक वेळा वृत्त प्रसिद्ध होऊनही त्यांच्यावर कारवाई होताना दिसत नाही. याचा अर्थ शासकीय यंत्रणेचे आर्थिक साटेलोटे असल्याची चर्चा उरणमध्ये सुरू आहे. भाड्याने पानटपरी घेऊन व्यवसाय करणाऱ्यांनी आजच्या घडीला द्रोणागिरी नोडमध्ये 30-40 लाखाचे गाळे खरेदी केल्याचे समजते. यावरून नशिली पदार्थांची विक्री करून पानटपरी धारक मालामाल झाल्याचे दिसते. सरकारचे नियम फक्त कागदावर असून प्रत्यक्षात या नियमांचे उल्लंघन खुलेआम सुरू असतानाही त्यांच्यावर कोणतीच कारवाई होताना दिसत नाही. उलट कोणी याचा जाब विचारला तर आम्ही अधिकाऱ्यांचे आर्थिक चोचले पुरवित असल्याने जरी काही झाले तरी आमच्यावर कोणतीच कारवाई होणार नसल्याचे हे टपरी धारक सांगत आहेत. याला वेळीच आळा घातला नाही तर तरुण पिढी वाम मार्गाला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे राज्याचे गृहमंत्री यांच्याकडे याबाबत सामाजिक व महिला संघटना तक्रार करून दाद मागून दोषींना कडक शासन करण्याची मागणी करणार असल्याचे समजते. निर्भीड शोधसाठी घनश्याम कडू, उरण. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राइब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.